नमस्कार. शिल्पाज रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कच्च्या कैरीपासून छान चटपटीत अशी कैरीची चटणी बनवणार आहोत, जिला आपण लोणचे सुद्धा म्हणू शकतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे आपण 2 कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. या दोन्ही कैऱ्या आपण स्वच्छ धुवून सुती कापडाने पुसून घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला आपण कैरीचा देठ काढून घेऊयात. आपल्याला या कैरीची साल काढायची नाहीये, तर साल न काढताच आपण या कैरीचे तुकडे करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला कैरीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता आपण या राहिलेल्या कैऱ्यांचे सुद्धा तुकडे करून घेऊयात. आपले दोन्ही कैऱ्यांचे तुकडे करून झालेले आहेत. आता हे सर्व तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकूयात 1 चमचा मीठ, 1.5 चमचा लाल तिखट आणि चटणीला छान कलर येण्यासाठी त्याच्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर. त्यानंतर टाकूयात पाव चमचा मेथी दाणे. या मेथी दाण्यांमुळे या चटणीला खूप छान चव येते. त्यानंतर 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊयात. आणि आता हे सर्व आपल्याला मिक्सरला थोडेसे जाडसर असेच वाटून घ्यायचे आहे. खूप जास्त आपल्याला याची पातळ पेस्ट करायची नाही किंवा हे वाटताना याच्यामध्ये आपल्याला पाणी सुद्धा वापरायचे नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता या अशा पद्धतीने आपण कैरीचे वाटण तयार करून घेतलेले आहे. आता आपण या वाटणाला फोडणी देऊन घेऊयात. त्यानंतर इथे आपण कढईमध्ये टाकून घेऊयात 3 टेबलस्पून तेल. त्यानंतर टाकूयात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा चणा डाळ. त्यानंतर इथे आपण 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्याही टाकून घेऊयात. त्यानंतर टाकूयात 10 ते 12 कढीपत्त्याची पाने आणि पाव चमचा हिंग. आता हे सर्व आपण 1 ते 2 मिनिट लो फ्लेमवरती छान परतून घेऊयात. 1 ते 2 मिनिटानंतर याच्यामध्ये टाकूयात 2 सुकलेल्या लाल मिरच्या. आता ह्या मिरच्या सुद्धा आपल्याला 1 ते 2 मिनिट या फोडणीबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. त्यानंतर या फोडणीमध्ये आपण कैरीचे जे वाटण तयार करून ठेवलेले आहे ते टाकून घेऊयात. आता ही चटणी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती 5 ते 6 मिनिट छान परतून घ्यायची आहे. ही चटणी परतत असताना आपल्याला ती एकसारखी हलवावी लागते, नाहीतर ती तळाला लागू शकते. तर 5 ते 6 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता आपली छान चटपटीत अशी कैरीची चटणी तयार झालेली आहे. यालाच तुम्ही कैरीचे लोणचे सुद्धा म्हणू शकता. ही चटणी तुम्ही भाताबरोबर चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तुम्ही ही चटणी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तसेच तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील जे बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.